नवे लक्ष या मालिकेमधील जय, विक्रांत आणि मोक्षदा या वर्दीतील पोलिसांना पहा नवीन लुकमध्ये स्टार प्रवाह धूमधडाका 2022च्या रेड कार्पेटवर। सुट्टा खूपच आहे। आम्ही गेले 4-5 दिवस आम्ही 4 दिवसाआधी शूट करतो, म्हणजे 15-15 शूटच करतो। तेव्हापासून आमचं काय काढणार आहे याची आपण कलर मॅच नको करूया, नाहीतर बँडवाले वाटतील। एवढं सगळं आमचं बोलणं झालेलं आहे। शुभांगी ताई तर छान दिसते, आपला भावा अभिनेता जोरदार दिसतोय। फक्त आज आम्ही सकाळी उठलो, पाऊस पडायला लागला, मग रेनकोट घालायचा विचार आला। रेनकोट नको आज, तर हे जॅकेट जरा जेवढं जमते तेवढं केलेलं आहे। मोक्षदा मोहितेला आजपर्यंत ह्या अशा लुकमध्ये बघितलं नसेल, तुम्ही आता बघताय। मी याच्या आधीचे काही इव्हेंट नेहमी साडी किंवा काही ड्रेस असायचे, सो ह्यावेळेस मी ठरवलं होतं की 31च्या पार्टीला काहीतरी वेगळा लुक असायला पाहिजे आणि तोही वेस्टर्न। सो वेस्टर्न माझा आउटफिट आजचा आहे आणि 31साठी नवीन वर्षासाठी मी खूप उत्सुक आहे। आपण सगळेच जसे उत्सुक आहात, मजा करणार आहोत नवीन वर्षात। आजचा इव्हेंट म्हटलं तर शूटिंग मध्ये आम्ही वर्दीमध्ये असतो आणि त्या शूटिंगच्या कपड्यांमध्ये असतो, त्यामुळे असे कपडे बाहेर घालायला मिळत नाही आणि खरं तर मला त्या वर्दीमध्येच कम्फर्टेबल वाटतं। तरी सुद्धा हे जे काही डिझाईन केलेलं आहे ते सोहमचं आहे सगळं। माझा स्टायलिस्ट सोहम आहे, त्यामुळे याचं सगळं क्रेडिट सोहमला आहे। आणि एक मिनिट, तू चांगला दिसत असेल तर क्रेडिट मला, म्हणजे तू दिस म्हणजे आता ते तुम्ही सांगा प्रेक्षकांनी की आणि 2022 साठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आज खूप चांगले परफॉर्मन्स आहेत, त्यामुळे खूप धमाल येणार आहे, धडाका होणार आहे। सांगेन की मी 2021 मध्ये स्टार प्रवाह कमावले, कारण मी ऍक्टर नव्हतो। मी याच्या आधी ललित 205 ची आधी स्टार प्रवाहाची सिरियल होती, त्यातून मी प्रोडक्शन बघत होतो, पण आता ऍक्टिंगचा सगळा एक्सपिरियन्स मला स्टार प्रवाहाने दिला। मी आता स्टार प्रवाहाच्या फॅमिलीचा मेंबर आहे, सो मी स्टार प्रवाह कमावतो। मी असे माझे मित्र जे माझे को आर्टिस्ट आहेत, जे मला खूप शिकवतात, ते कमावतो आणि असे कपडे घालण्याचा कॉन्फिडन्स। स्टार प्रवाह तर कमवलंच, मोक्षदा मोहिते कमवले, नवे लक्ष आणि इतक्या छान प्रोडक्शन सोबत मला काम करायला मिळतंय, इतक्या छान चॅनल सोबत मला काम करायला मिळतंय, त्यामुळे कॉन्फिडन्स वाढलाय। थँक्यू सो मच। 2021 मध्ये म्हणेन तर म्हणजे सिरियल तर आलीच, नवे लक्ष आलंच, त्यामुळे सगळी टीम आलीच, पण त्यासोबतच महाराष्ट्रामधले आणि मुंबईमधले सगळे पोलीस ओळखीचे झालेले आहेत, त्यामुळे कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये काही कोणाला प्रॉब्लेम असेल तर मला येऊन भेटा। असं वाटतं की दिवस असा काही रेझोल्युशनसाठी नसतो, आपण प्रत्येक जण ठरवत असतो। प्रत्येक जण मी खूप वेळा ऑब्झर्व केलं की 1 तारखेला सगळे जिममध्ये येतात आणि 7 तारखेला ते गायब झालेले असतात, त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे। तुम्ही प्रत्येक दिवशी कधीही दिवस तुमचा सुरुवात करू शकतो, पण 2022 आपण म्हणून की चांगलं सगळ्यांसाठी जावं आणि एक नवीन सगळा कोरोना संपुष्टात येऊ दे आणि सगळ्यांनी नवीन वाटचाल सुरू। 2022चं रेझोल्युशन एवढंच असेल की जो आपण सगळे ॲज अन आर्टिस्ट इम्प्रूव्हमेंट झाली पाहिजे, ॲज अ माणूस, ॲज अन ॲक्टर, ॲज अ वेगवेगळ्या गोष्टींची। तर एवढंच नाही तर माझ्याचसाठी नाही तर सगळ्यांसाठी 2022 वर्ष खूप छान झालं आणि हेच रेझोल्युशन आहे की ते छान जावं, हेच रेझोल्युशन। स्टार प्रवाहाच्या सर्व प्रेक्षकांना नवे लक्ष टीमकडनं हॅपी न्यू इयर। स्टार प्रवाहावरील आपल्या लाडक्या कलाकारांचा धूमधडाका पाहायला विसरू नका। रविवार 2 जानेवारी 2022 संध्याकाळी 7 वाजता आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर।